नमस्कार, मस्तावणी किचनमध्ये तुमचं सर्वांचं आज स्वागत आहे। तर आज आपण गव्हाच्या पिठाचे पेढे बनवणार आहे। हे खूपच टेस्टी आणि हेल्दी असतात। हे बघा, तुम्हाला मी एक पेढा तोडून दाखवते। ह्याचा आतमधून टेक्स्चर पण खूपच नरम आहे, जसं आपण तोंडात ठेवल्यावर ते एकदम वितळून जातात। तुम्ही पण हे नक्कीच ट्राय करा। चला आता बघूया आपण हे गव्हाच्या पिठाचे पेढे कसे बनवायचे। किचनमध्ये आज आपण गव्हाच्या पिठाचे पेढे बनवणार आहे। ते आपल्यासाठी खूपच हेल्दी असतात आणि खूपच टेस्टी बनतात। त्यासाठी हे बघा, मी इथे एक नॉन स्टिकी पॅन घेतलाय आणि त्यामध्ये हे आता 1 कप गव्हाचं पीठ टाकणार आहे। तुमच्याकडे जी मापाची वाटी असेल त्या वाटीने पण तुम्ही टाकू शकता। आता आपल्याला या गव्हाच्या पिठाला व्यवस्थित सारखं ढवळून भाजून घ्यायचं आहे आणि आपल्याला इथे गॅसचा फ्लेम स्लोच ठेवायचा आहे। आता हे बघा, मी याला असंच थोड्या वेळासाठी भाजून घेणार आहे, कारण की आपण त्याला भाजून घेतल्यावर इथे तुपाचा वापर थोडा कमी करावा लागतो। तर आता हे बघा, तुम्ही इथे बघू शकता, मी याला व्यवस्थित थोड्या वेळासाठी भाजून घेतलंय आणि आता मी त्यात 2 चमचे तूप टाकणार आहे। आपल्याला इथे तुपाचा वापर एकदम नाही करायचा आहे। आपल्याला इथे तुपाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे पिठामध्ये। आता तुम्ही बघू शकता, आपलं तूप इथे पिठामध्ये थोडं थोडं मिक्स झालंय। आपल्याला त्याला असंच प्रेस करून करून मिक्स करायचं आहे। ही मिठाई खूपच छान बनते। आणि आता हे बघा, आता मी त्यामध्ये परत 2 चमचे तूप टाकणार आहे। जसं मी तुम्हाला बोलली की पहिला आपल्याला डायरेक्ट तुपाचा वापर एकदमच नाही करायचा आहे, थोडं थोडं करून त्याच्यामध्ये तूप टाकायचं आहे। आता ह्याला पण मी व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स करून घेते। तुम्ही बघू शकता, आपल्या पिठाचा कलर थोडा थोडा बदली होतोय। आपल्याला त्याला अजून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे। आता हे बघा, या स्टेजला मी इथे आता 1 चमचा तुपाचा वापर करणार आहे आणि आता त्याला परत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। हे बघा, आपल्याला त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। याच पद्धतीने आपल्याला हे गव्हाचं पीठ सारखं सारखं त्याच्यामध्ये तूप टाकून भाजून घ्यायचं आहे आणि त्याची हीच कन्सिस्टन्सी असली पाहिजे। आणि मी इथे फक्त 4 चमचे तूप वापरले आणि त्याच्यामध्ये हे माझं बघा तयार झालंय। आणि ते बघा, मी हा 1 कप फक्त गव्हाचं पीठ घेतलं होतं। आणि आता या स्टेजला मी इथे गॅस बंद करणार आहे आणि ह्याला थंड करून घेणार आहे व्यवस्थित। बघू शकता, आपलं हे बॅटर व्यवस्थित थंड झालं आहे थोडं। आता त्यामध्ये मी हे बघा 5 चमचे मिल्क पावडर टाकणार आहे। अगर तुमच्याकडे ही मिल्क पावडर नसेल तर तुम्ही काजू मिक्सरला लावून त्याची पण पावडर वापरू शकता। तर आता हे बघा, आपल्याला या दोघांना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। मिल्क पावडर आपल्याला जेव्हा जास्त गरम असतं आपलं बॅटर तेव्हा नाही टाकायचं आहे, तेव्हा थोडं थंड झाल्यावरच त्याच्यामध्ये टाकायची आहे। आता हे बघा, तुम्ही बघू शकता ते व्यवस्थित मिक्स झालंय। तर आता हे बघा, मी याला व्यवस्थित मिक्स करून घेतलंय। आता याला मला अजून थोडंसं थंड करून घ्यायचं आहे। ते बघा, जसं हलवाईवाले जायफळची पावडर टाकतात तसं मी याच्यामध्ये पण थोडीशी जायफळची पावडर टाकणार आहे। तुम्ही बघू शकता, हे बघा, पण नाही करायचं, फक्त थोडीशीच टाकायची आहे, फक्त टेस्ट येण्यासाठी। आता मी त्यामध्ये अर्धा चमचा इलायची पावडर टाकणार आहे। आता हे बघा, मी इथे ही 1/2 कप साखर घेतली आहे आणि ती पण मी त्यामध्ये टाकणार आहे। तुम्हाला जेवढं गोड पाहिजे असेल तेवढं तुम्ही त्याच्यामध्ये साखर टाकू शकता। जसं मी तुम्हाला पहिला बोलली की मी 1 कप इथे गव्हाचं पीठ घेतलं होतं, तर त्यासाठी मी इथे ही अर्धा कप साखर घेतली आहे। आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित हाताने मिक्स करायचं आहे। तर आता हे बघा, तुम्ही बघू शकता ही साखर आपली व्यवस्थित मिक्स झाली आहे आणि इथे हे बघा, आपल्या पेढ्यांचा आकार व्यवस्थित येतोय। जर तुम्हाला इथे थोडं तूप कमी वाटत असेल तर तुम्ही 1 चमचा तुपाचा वापर नंतर करू शकता। आता तुम्ही या पेढ्याचा टेक्स्चर बघू शकता। तुम्हाला मी तोडून पण दाखवते, आतमधून पण हे खरंच व्यवस्थित बनले आहेत आणि याची टेस्ट पण खूप चांगली आहे। हे बघा, एकदम हे सॉफ्ट पेढा बनलाय। तर आता हे बघा, मी इथे एक छोटासा पेढा बनवून घेते।
तुम्हाला ज्या आकाराचे पेढे बनवायचे असतील त्या आकाराचे तुम्ही पेढे इथे बनवू शकता. मी इथे गोल आकाराचे बनवते. तुम्ही पण हे बघा असंच याला करून घ्या व्यवस्थित, त्याचा शेप बरोबर येतो. मग हे बघा मी एका भांड्यामध्ये साखर घेतली आहे आणि त्याच्यामध्ये आता हा मी पेढा टाकून त्याला साखर बघा तुम्हाला मी हा पेढा तोडून दाखवते. हा सेम बाजारासारखाच पेढा बनलाय. याचं तुम्ही आतमध्ये टेक्स्चर पण बघू शकता, एकदम सॉफ्ट झालाय. तुम्ही पण माझी रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल. एकदम झटपट हे गव्हाच्या पिठाचे पेढे तयार आहेत.